स्वरू कसा आवाज काढते? कसा आवाज काढते? हो, अजून एकदा काढून दाखव. अजून एकदा. स्वरूला. ओ ओ बाबा. ए बाब्या. ओले बाब्या. ओले बाब्या. आणि स्वरू स्माइल कशी करते? स्माइल कशी करते? ओले ओले. स्माइल करून दाखवते का? स्माइल करून दाखवते का स्वरू? ओय बाबा. हो हो, तू बोलते. तुझ्या भाषेत बोलते. हैं? हो. आपण इव्हनिंगमध्ये बाहेर जायचं का ग? बाहेर जायचं का आपण वॉकला? वॉकला जायचं बाहेर. जायचं बाहेर. वेदर चांगलं असेल तर बेटा आपण बाहेर जाऊ. आपण बाल्कनीमध्ये खेळतो ना ग, वेदर चांगलं असलं की. आपण नेक्स्ट टाइम शूटिंग बेटा बाल्कनीमध्ये घेऊ. अरे अरे. ब्लेस यू बेटा. ब्लेस यू. ओ आता रिमेनिंग मिल्क प्यायचं का? दूध राहिलं आहे ना आपलं थोडं, है ना? दूध राहिलं आहे ना? प्यायचं. प्यायचं बन्या. गोंडू. दीदी गेली बेटा स्कूलला. दीदी गेली स्कूलला. तू काय बघते बेटा? तुला तुझ्या स्विंगमध्ये बसायचं का ग? स्वरूला तुझ्या स्विंगमध्ये बसायचं का? स्विंगमध्ये बसायचं. चल बेटा आता आपण बस करू. एक स्माइल दे का शेवटचा? हो स्माइल. एक स्माइल. स्माइल. गोंडू. राणू. स्वीटू. तू कॅमेराकडे बघते. कॅमेराकडे बघते. हाय. चला बेटा बाय बाय. बाय बाय. तो आपण आपले बाईक एक्सरसाइज चालू ठेवू. ओके. हो हो हो.